नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बनवलेला हा सुंदरसा तिरंगा ब्रेसलेट. यामध्ये मी अशोक चक्रही जोडलेला आहे. तर हे सुंदरसा ब्रेसलेट बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी आपल्याला हे झेंड्यातले 4ही रंग लागणार आहेत. त्यानंतर हे 3 mm चं क्रोशिया हुक आणि अशोक चक्र विणण्यासाठी ही मी हे पुसलं गेलेलं आहे. तर हे 1.75 mm चं क्रोशिया हुक आहे, डार्निंग नीडल आणि कात्री. सुरुवात करूया हिरव्या धाग्याने. स्लिप नॉट करूया. यानंतर 30 चैन करून घेऊया. 1 2 3 4 5 चैन करून घेऊया. 30 चैन झालेल्या आहे. पहिल्या 3 चैन सोडून द्यायच्या. चौथ्या चैन मध्ये एक डबल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. करून घेऊया. ओळ पूर्ण केली मी. यानंतर यावर एक चैन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर पांढरा धागा घेऊया आणि या पहिल्या 3 चैनच्या वरच्या चैन मध्ये जोडून घेऊया. एक चैन करूया. पुन्हा त्याच लूप मधून धागा ओढून बाहेर घ्यायचा आहे. इथे आपल्याला सिंगल क्रोशे करायचा आहे. आता पुन्हा इथे 2 लूप तयार झाले. मागच्या लूप मधून पुन्हा आपल्याला धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे आणि यावर पुन्हा सिंगल क्रोशे करायचे आहे. तर 3 चैन न करता सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे करूया, म्हणजे हा आपला पहिला डबल क्रोशे तयार होईल. यानंतर पुढच्या डबल क्रोशेवर एक डबल क्रोशे. पुन्हा प्रत्येक चैन मध्ये एक एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. ओळ पूर्ण करून घेऊया. इथे मी ही ओळ पूर्ण करून घेतली. शेवटी एक चैन केली. यानंतर धागा कट करून घेऊया. यानंतर या वरच्या चैन मध्ये पुन्हा आता हा भगवा रंग जोडून घेऊया. पुन्हा एक चैन करूया आणि त्याच लूप मध्ये आता आपल्याला सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे करून पहिला डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुन्हा पुढच्या लूप मध्ये डबल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूपवर एक एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. शेवटी आलेलो आहोत. शेवटी एक चैन करूया आणि आता या पहिल्या डबल क्रोशे मध्ये आपल्याला 1 आणि 2 सिंगल क्रोशे करायचे. पांढऱ्या धाग्यामध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे करूया. दोन सिंगल क्रोशे. पुन्हा हिरव्या धाग्यामध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. पलटून घेऊया आणि एक चैन करूया. आता या पहिल्या सिंगल क्रोशेवरती सिंगल क्रोशे. पुढच्या सिंगल क्रोशेवर पुन्हा सिंगल क्रोशे. सिंगल क्रोशे. प्रत्येक सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे करूया. यावरती एक चैन करूया. पलटून घेऊया आणि आता टाके कमी कमी करत जायचे आहेत. तर
दोनाचा एक टाका करायचा आहे, तर 6 सिंगल क्रोशे आहेत. तर आता पहिल्या लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा पुढच्या लूपमध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया. आता या 2 टाक्यांचा एक टाका तयार करायचा आहे. याप्रमाणे पुढचे 2 टाके एकत्र करूया. यानंतर पुन्हा पुढचे 2 टाके एकत्र करून घेऊया. पुन्हा एक चेन करूया, पलटून घेऊया आणि पुन्हा त्याच लूपमध्ये धागा बाहेर ओढून घेऊया. आता पुन्हा पुढच्या लूपमध्ये धागा बाहेर ओढून घेऊया. आता या दोनाचा एक टाका करायचा आहे. पुन्हा मधल्या लूपमध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया आणि पुढच्या लूपमध्ये पुन्हा धागा ओढून बाहेर घेऊया. आता या दोनाचा एक टाका तयार करायचा आहे. यावर एक चेन करूया आणि पलटून घेऊया. आता पुन्हा त्याच लूपमध्ये हुक टाकून धागा बाहेर घेऊया. पुन्हा शेजारच्या टाक्यामध्ये धागा बाहेर ओढून घेऊया आणि या दोनाचा एक टाका करूया. यावर एक चेन करूया. यानंतर दोरी बनवून घेऊया. एक चेन केली. यावरती आता आपल्याला हव्या तेवढ्या चेन करून घ्यायच्या आहेत. 20 चेन केल्या मी. 2 वाढवून घेऊया. 21, 22. 22 चेन केल्या. पुन्हा वरच्या 2 चेन सोडून द्यायच्या. पफ करूया आता आपण. 1, 2, 3 आणि 3 आणि हे 4. आता यावर करून या सर्व लूपमधून एकसाथ धागा बाहेर ओढून घेऊया. यावर 2 चेन करूया आणि इथे पहिल्या त्याच लूपमध्ये स्लिप स्टिच करूया. यावर पुन्हा एक चेन करूया आणि मग धागा कट करूया. याप्रमाणे दुसऱ्या बाजूलाही बनवून घेऊया. यानंतर अशोक चक्र बनवूया. तर हा निळा धागा घेतलाय मी. आता मॅजिक रिंग करायची आहे. मॅजिक रिंग करूया. आता यावर एक चेन करूया आणि यामध्ये 6 सिंगल क्रोशे करून घेऊया. 1, 2, 6 सिंगल क्रोशे झालेले आहेत. मॅजिक रिंगचा धागा ओढून घट्ट करून घेऊया आणि पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून धागा जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा थोडा मोठा कापायचा आहे. याप्रमाणे छोटासा गोल तयार होईल आणि तो मी इथे बरोबर या बँडच्या मध्यभागी जोडून घेणार आहे. चिकटवला तरीही चालेल, मी जोडणार आहे. तर हे अशोक चक्र मी व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे. यानंतर या उरलेल्या धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. तर असा हा आपला स्वातंत्र्य दिनानिमित्त बनवलेला हा सुंदरसा ब्रेसलेट तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.